आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. सीपीआर रुग्णालयात सुविधा द्या, संवेदना फाउंडेशनची अधिष्ठानकडे मागणी. कोल्हापूरच्या सीपीआर रुग्णालयात गैरसोयीने कळस गाठला असून सर्व सुविधा त्वरित पुरवा अशी मागणी येथील संवेदना फाउंडेशनने अधिष्ठानकडे केली आहे. गोरगरिबांना सेवा देणाऱ्या सीपीआर रुग्णालयाकडे आई वडिलांच्या भावनेने बघितले जाते, कारण तिथे रुग्णांचा सांभाळ केला जातो. मागील अधिष्ठाता डॉक्टर रामानंद, मेडिकल सुप्रिटेंड डॉक्टर शिरीष मुरगुंडे यांनी अथक प्रयत्न करून सामाजिक संघटना दानशूर व्यक्तींच्याकडून निधी गोळा करून दवाखाना योग्य रीतीने मार्गी लावला, अनेक योजना आणल्या, सर्वच विभागातील डॉक्टर कर्मचारी यांच्यावर नियंत्रण ठेवले. यामुळे रुग्णांची ससेहोलपड होत नव्हती. मात्र या दोन अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्यापासून रुग्णांना कोणी वालीच राहिलेला नाही. कामचुकार करणारे काही कर्मचारी परत निर्डावले आहेत. शिवाय औषधे, सुई, इंजेक्शन इत्यादी साहित्यांचा तुटवडा झाल्याने बाहेरून आणावे असे सांगितले जाते. थॅलेसेमिया रुग्णालयांसाठी स्वतंत्र वॉर्ड तयार करण्यात आला होता, तोही आता राहिलेला नाही. कोणत्याही वॉर्डमध्ये या दुर्धर आजार असणाऱ्या रुग्णांवर उपचार केले जात आहेत.